स्पर्धा कोणतीही असो, नाव तर एकच गाजतंय, परफेक्ट अकॅडमी, तीही आपल्या सिंधुदुर्गात। जेई मेन 2020च्या उत्तुंग यशानंतर जेई मेन 2021 मध्ये सुद्धा परफेक्ट अकॅडमी देशात अव्वल। 11वी नीट व जेईच्या प्रवेशासाठी www.iitperfectacademy.com। 11वीची नवीन बॅच 25 मे 2021 पासून। संपर्क 9325 01 74 58, 9404 22 93 34, 9307 02 14 40। परफेक्ट अकॅडमी। जेई नीटचं प्रवेश परीक्षा केंद्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात व्हावं अशी मागणी सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून परफेक्ट अकॅडमीचे संस्थापक प्रोफेसर राजाराम परब यांनी केली होती। त्या संदर्भात बोलताना जेई नीटच्या परीक्षा कुठं घेणं हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं, तरीही संबंधित विभागाच्या डायरेक्टरशी आपण बोलून या परीक्षांचं केंद्र सिंधुदुर्गात किंवा रत्नागिरीत घेण्याची विनंती केल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना सांगितलं। जेई आणि नीट ह्या एक्झाम असतात ते सेंट्रल गव्हर्नमेंट कुठे घ्यायचं हे ठरवत असतात, परंतु त्या ठिकाणी जे डायरेक्टर आहेत त्यांचं नाव त्या मॅडम आहेत, त्यांच्याशी देखील माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांना मी विनंती केली की याचं सेंटर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मिळून जिल्ह्यापैकी दोन्ही जिल्ह्यापैकी कुठेही एका ठिकाणी द्या, पण लांब देऊ नका। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।